अनेकांना ट्रेकिंगची एवढी आवड असते ना की ते एकटेही जायला कुठे घाबरत नाहीत. पण जर तुम्हाला तुमच्यासोबत एखादा ग्रुप मिळाला तर जाण्यासाठी आणि 2 ते 3 दिवस तुम्हाला ही भ्रमंती करण्यासाठी आवडेल का हो? तर तयार राहा. यूथ फाउंडेशन आणि काफिला यांच्याकडून आयोजित करण्यात आलेली आहे एक अनोखी ट्रिप. या ट्रिपमध्ये तुम्हाला मिळेल निसर्ग भ्रमंती, राहणे, जेवण, नाश्ता, आदिवासी नृत्य, नवीन मित्रांची मैफिल, विविध विषयांवर गटचर्चा, नदीवरील आंघोळ. ठिकाण आहे आपलं मेळघाट. मग वाट कसली पाहताय? आजच आपली नोंदणी निश्चित करा. फी फक्त आणि फक्त 1599 रुपये आहे. ग्रुपसोबत आलात तर त्यातही डिस्काउंट मिळेल. कसं वाटतंय ना? ऐकूनच भन्नाट वाटते नाही कल्पना आणि ट्रिप. चला तर तारीख 29 जुलै ते 31 जुलै बुक करून ठेवा आणि 2 रात्र 3 दिवस मेळघाटमध्ये काढा. लिमिटेड सीट्स असल्यामुळे लवकरात लवकर आपली सीट बुक करा. पेमेंट करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिसत असलेल्या संपर्क क्रमांकावर संपर्क साधा. बाकी येण्या जाण्याचा प्रवास खर्च तेवढा तुम्हाला स्वतः करावा लागेल.